नमस्कार, एम कम्प्युटरच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पायथनमध्ये नंबर ॲक्सेप्ट करणार आहोत आणि तो नंबर इवन आहे का ऑड हे आपल्याला सांगायचं आहे। अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं। नंबर इक्वल टू इंट इनपुट इंटर एनी नंबर if number percent in the sense mod 2 equals 0 असेल तर कॉलन प्रिंट नंबर इज इवन। याला दुसरं कुठलीही कंडिशन नाही आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट एल्स वापरणार आहोत। एल्स नंतर आपल्याला कॉलन लागेल प्रिंट नंबर इज ऑड। हा एवढासा छोटासा प्रोग्राम आपला झालेला आहे। रन करून पाहूया। इंटर नंबर आलेला आहे, आपण 35 दिलं, नंबर इज ऑड असं आलेला आहे। पुन्हा रन केलं, 90 दिलं, नंबर इज इवन। तर आपला हा प्रोग्राम सक्सेसफुली रन झालेला आहे। थँक्यू व्हेरी मच। पुढील प्रोग्रामसाठी पुढील सेशन। थँक्यू।